नमस्कार मंडळी, कशा आहात? आज तुम्हाला मी घरच्या घरी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. बघा, पोहे आणल्यापासून या पिशवीतच ठेवल्यात बंद. हे उघडे ठेवायचे नाहीत. आणल्यावर आपल्याला करायच्या वेळेलाच उघडून चाळायला घ्यायचे. हे असे थोडे पोहे चाळणीत वतून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. चाळल्यामुळे यात काही कचरा वगैरे असेल तो खाली पडतो, म्हणून ह्याला चाळायचं. चाळून झाल्यानंतर परातीत वतून निवडून घ्यायचं. हे परातीत घेतल्यामुळं स्वच्छ निवडलं जाते. काही काळे खडा वगैरे असेल तर. हे बघा, अर्धा किलो भाजके पोहे निवडून आणि चाळून घेतल्यात. हे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील आणि या पोह्याचा चिवडा खूप खुसखुशीत आणि टेस्टी लागतो. हे बघा, डाळ घेतल्यात 1 वाटी. यात घालायला मीठ घेतलं 1 चमचा. लसणाचा 1 गड्डा मोठा साधारण चिचून घेतला आहे. यामध्ये घालायला कढीपत्ता घेतला आहे. ही लाल तिखट पावडर घेतल्या लहान 2 चमचे. 1 खोबरं घेतलं आहे चिरून 1 वाटी. शेंगदाणे घेतल्यात 1 वाटी. ही हळद 1 चमचा घेतल्या. चला तर मग बनवाय घेऊया चिवडा. हे बघा, इथं पातेलं गरम करून घेतले. आता यामध्ये तेल वतून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा तेल गरम होईपर्यंत. हे तेल आता गरम झाले. यामध्ये मोहरी टाकून घेते. आता कढीपत्ता टाकते. यामध्ये शेंगदाणे वतून घ्यायचं. हे शेंगदाणे भाजावे लागतील. हे शेंगदाणे भाजत आल्यावर नंतर खोबरं वतून घ्यायचं. हे शेंगदाणे आता भाजत आल्या ते. यामध्ये आता लसूण टाकून घेते. लसूण करपू नये म्हणून नंतर टाकलाय लसूण. यामध्ये आता खोबरं टाकून घ्यायचं. हे थोडा वेळ हलवत राहायचं. हे खोबरं आणि शेंगदाण्याचा कलर लालसर आल्यानंतर भाजलं म्हणून समजायचं. हे एकसारखं हलवून घ्यायचं असं. हे बघा, खोबरं लाल झाले. शेंगदाण्याचा पण कलर बदलला आहे. शेंगदाणे पण खुसखुशीत भाजले गेले ती. आता यामध्ये हे डाळे टाकून घ्यायचे. डाळे काही भाजलेलेच असते ती, त्यामुळं ते नुसते टाकून हलवायचे. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर सगळं बारीक गॅसवरच गरम करून घेतलंय. ह्यामध्ये हळद टाकून घ्यायची. ही लाल तिखट टाकून घ्यायचं. हे आता एकसारखं असं हलवून घ्यायचं. हे आता एकसारखी भाजणी हलवून झाल्या. यात आता पोहे वतून घ्यायचे. हे बघा, पोहे वतून घेते. हे बघा, थोडेच पोहे वतून घेतल्यात. आता हे एकसारखे हलवून घ्यायचं. नंतर बाकीचं पोहे वतून द्यायचं त्यात. हे एकसारखं हलवल्यामुळं खालीपर्यंत सगळं खालचं वर मिश्रण एकत्र होते. नंतर दुसरे पोहे वतून घेऊया. हे असं हलवत राहायचं. आता दुसरं पोहे वतते. हे बघा, आता पूर्ण पोहे वतून झाल्यात. आता हे एकसारखे हलवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडं त्याचा मसाला, तिखट, मीठ सगळीकडे लागलं जाते. हे बघा,
लसणी शेव घेतलेली आहे. हे मी घरीच बनवलेले आहे. याची रेसिपी मी अगोदरच टाकलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. गॅस बारीकच ठेवायचा आणि हे हलवून घ्यायचं. हे असं एकसारखा हलवून घ्यायचा चिवडा आणि हलवून झालं की थोडा वेळ झाकून ठेवायचा. झाकल्यानंतर एक 5-5 मिनिटानं उघडून एक 2-3 वेळा हलवायचं, म्हणजे तो खुसखुशीत चिवडा होतो. आता चिवडा तयार झाला आहे, तुम्हाला मी 5 मिनिटानं दाखवते. हे बघा, चिवडा तयार झाला आहे. या चिवड्याला एक 10 ते 12 मिनटं ठेवायचा गॅसवर बारीक करून आणि प्रत्येक एक 2-3 मिनिटाला असं घ्यायचं आणि असं कापड हातात धरायचं सुती आणि असं हलवून घ्यायचं, म्हणजे खाली चिवडा लागत नाही. असं एकसारखा हलवायचं आणि ठेवायचं असं. नंतर त्यावर प्लेट झाकून घ्यायची आणि असाच गरम पातेल्यात एक 2-3 तास ठेवायचा चिवडा. नंतर पॅक डब्यात भरून ठेवायचा. मग हा किती दिवस पण, महिनाभर जरी राहिला चिवडा तरी तो मऊ पडत नाही, असाच खुसखुशीत राहतो. जर मंडळी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.